आज आपण बनवणार आहोत कागदी पोह्याचा कुरकुरीत चिवडा। कागदी पोहे त्यालाच पतले पोहे म्हणतात। खोबऱ्याचं काप, शेंगदाणे, कढीपत्ता, हळद, मीठ, काळं मीठ, चिवडा मसाला, डाळ्या आणि मिरचीचे काप। आपण पोहे थोडं थोडं तेल टाकून परतून घ्यायचे। परतवत असताना आपण थोडी हळद टाकून परतवत राहायचं। आता आपण तेलात सगळ्यात पहिले शेंगदाणे टाकून चांगले तळून घ्यायचे। तेलात आता खोबरं टाकून घ्यायचं।